कल्पना करा, देशात एक भयंकर मोठा आर्थिक भूकंप आला आहे. शेअर मार्केट एकाच दिवसात हजारो पॉइंट्सनं कोसळले आहे. टीव्हीवरच्या बातम्यांमध्ये आणि वर्तमानपत्रांमध्ये एकच हाहाकार उडालेला आहे. सामान्य माणसानं स्वतःचे आयुष्यभर साठवलेले सेव्हिंग्ज, त्याच्या रक्ताघामाचा पैसा एका रात्रीत मातीमोल झाला आहे. लोक रस्त्यावर रडत आहेत. अनेकांच्या सुरक्षित नोकऱ्या एका सेकंदात गेल्या आहेत आणि काहींनी तर स्वतःचे आयुष्य कायमचे संपवण्याचा भयंकर निर्णय घेतला आहे. सगळीकडे फक्त आणि फक्त मृत्यूसारखी शांतता आणि भयंकर भीती पसरलेली आहे. पण मित्रांनो, याच भयंकर आणि काळजाचा ठोका चुकवणाऱ्या परिस्थितीत जेव्हा संपूर्ण जग भीतीनं थरथर कापत आहे आणि आपले शेअर्स तोक्यात विकत आहे, तेव्हा जगातल्या 1% लोकांचा एक असा गट आहे जो अत्यंत शांतपणे स्वतःच्या बंगल्यात कॉफी पीत बसला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर 1%ही भीती नाहीये, त्यांच्या कपाळावर एकही आठी नाहीये. उलट ते लोक हसत आहेत, कारण त्यांना माहीत आहे की ज्या परिस्थितीत सामान्य माणूस रस्त्यावर भिकारी बनतो, नेमक्या त्याच परिस्थितीत हे 1% लोक कोट्यावधी रुपये कमावून स्वतःचे साम्राज्य आणखी अफाट बनवतात. असे कसे शक्य आहे? जेव्हा जग बुलत असते तेव्हा हे लोक इतके शांत कसे राहू शकतात? कारण या लोकांच्या मेंदूत पैशांचे एक असे शक्तिशाली आणि जादुई सॉफ्टवेअर बसवलेले आहे, ज्याला जगातील कोणतेही संकट, कोणतीही भयंकर मंदी आणि कोणतीही भीती कधीही हादरवू शकत नाही. ते लोक आतून खऱ्या अर्थानं अनशेकेबल म्हणजेच अजिंक्य बनलेले आहेत. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण जगातल्या सर्वात मोठ्या आणि सर्वात पॉवरफुल फायनान्शियल गुरूंपैकी एक असलेल्या टोनी रॉबिन्स यांच्या अनशेकेबल या अत्यंत जागतिक दर्जाच्या आणि क्रांतिकारी पुस्तकाचा एक अत्यंत सविस्तर आणि मुळासकट हादरवून सोडणारा मास्टर क्लास अनुभवणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला शेअर मार्केटचे कंटारवाणे आकडे शिकवत नाही, तर हे पुस्तक तुम्हाला पैशांचा एक असा भयंकर शिकारी बनवते जो संकटाच्या काळातही स्वतःची शिकार अत्यंत अचूकपणे पकडतो. टोनी रॉबिन्स हे सामान्य लेखक नाहीत. ते जगातील सर्वात मोठ्या अब्जाधीशांचे, राष्ट्रपतींचे आणि स्पोर्ट्स चॅम्पियन्सचे मानसिक आणि आर्थिक गुरु आहेत. त्यांनी या पुस्तकासाठी जगातील 50 पेक्षा जास्त अत्यंत खतरनाक आणि यशस्वी गुंतवणूकदारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. रे डालिओ आणि वॉरेन बफे यांसारख्या आर्थिक जादूगारांचे मेंदू वाचून त्यांनी हे पुस्तक लिहिले आहे. मित्रांनो, आजचा हा प्रवास तुमच्या मनातील पैशांची आणि शेअर मार्केटची भीती कायमची जाळून खाक करणार आहे. त्यामुळे अत्यंत शांत मनानं, पूर्ण फोकसनं आणि एकही सेकंद न सोडता हा स्वतःला फायनान्शियली बुलेट प्रूफ बनवण्याचा प्रवास शेवटपर्यंत अनुभवा. या पुस्तकाची सुरुवात एका अत्यंत डोळे उघडणाऱ्या सत्याने होते. टोनी रॉबिन्स सांगतात की सामान्य माणूस आणि श्रीमंत माणूस यांच्यात सर्वात मोठा फरक कोणता असेल, तर तो फरक म्हणजे संकटाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. सामान्य माणूस शेअर मार्केट कोसळले की त्याला जगाचा शेवट समजतो. त्याला वाटते की आता सर्व काही संपले आहे. पण टोनी रॉबिन्स जेव्हा जगातील त्या 50 अब्जाधीशांना भेटले तेव्हा त्यांना एक भयंकर सत्य समजले. ते सत्य म्हणजे शेअर मार्केटमध्ये दरवर्षी एक मोठी घसरण येतेच येते, ज्याला फायनान्सच्या भाषेत करेक्शन असं म्हणतात. मार्केट कधीही एका सरळ रेषेत आकाशाकडे जात नाही. निसर्गातील हिवाळ्याच्या ऋतूसारखे हे संकट ठरलेले असते. जसजसा हिवाळा जवळ येतो तसतसे मूर्ख लोक थंडीला शिव्या देत घरात बसतात आणि कुरकुडत राहतात. पण हुशार लोक आधीच लाकडे आणि उबदार कपडे जमा करून ठेवतात. ते त्या हिवाळ्याचा आनंद घेतात. जेव्हा मार्केट 10 ते 20% खाली पडते तेव्हा सामान्य माणूस भीतीने थरथर कापायला लागतो आणि घाबरून आपले सर्व शेअर्स तोट्यात विकून टाकतो. तो आपला सर्व पैसा काढून बँकेत ठेवतो आणि म्हणतो की शेअर मार्केट हा एक जुगार आहे, इथे सामान्य माणसाला लुटले जाते. पण मित्रांनो, खरा खेळ इथेच सुरू होतो. जेव्हा रक्ताच्या थारोळ्यात मार्केट कोसळलेले असते, सर्व महान कंपन्यांचे शेअर्स अत्यंत कवडीमोल भावात मिळत असतात, तेव्हा ते अनशेकेबल लोक एखाद्या चवताळलेल्या गरुडासारखी झेप घेतात आणि तेच शेअर्स
वेंशन्स अत्यंत स्वस्तात विकत घेतात. त्यांना माहीत असते की हा हिवाळा कायम राहणार नाहीये. वसंत ऋतू नक्की येणार आहे. मार्केट कधीही कायमचे खाली राहत नाही. ते आज ना उद्या उसळी घेणारच. आणि जेव्हा 2 ते 3 वर्षांनी मार्केट पुन्हा वर जाते, तेव्हा हेच लोक अब्जाधीश बनतात आणि सामान्य माणूस पुन्हा एकदा महागाईच्या नावाने आणि स्वतःच्या नशिबाच्या नावाने रडत बसतो. संकटाला घाबरणे आज आणि याच क्षणी थांबवा. मार्केट कोसळणे हा शाप नाहीये, तर ती तुमच्यासाठी श्रीमंत होण्याची जगातील सर्वात मोठी संधी आहे. पुस्तकातील दुसरा आणि सर्वात भयंकर नियम आहे लपलेले चार्जेस आणि कमिशन ओळखणे. टोनी रॉबिन्स याला सायलेंट किलर्स म्हणजेच शांतपणे खून करणारे मारेकरी असे म्हणतात. आपण जेव्हा म्युच्युअल फंड्समध्ये किंवा एखाद्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये आपले कष्टाचे पैसे गुंतवतो, तेव्हा आपल्याला वाटते की आपले पैसे अत्यंत सुरक्षित हातांमध्ये आहेत. तो ब्रोकर किंवा एजंट आपल्याला गोडगोड बोलून गुंडाळतो. आपण कधीही ते फाईन प्रिंट म्हणजेच अत्यंत बारीक अक्षरात लिहिलेले नियम वाचत नाही. तुम्हाला माहीत आहे का की अनेक म्युच्युअल फंड्स आणि ब्रोकर्स तुमच्या पैशांवर दरवर्षी 2 ते 3% फी आकारत असतात. तुम्हाला वाटेल की 2% म्हणजे अत्यंत किरकोळ रक्कम आहे. त्याने काय एवढा मोठा फरक पडणार आहे? पण मित्रांनो, इथेच तुमच्या अज्ञानाचा आणि आरसाचा सर्वात मोठा फायदा घेतला जातो. कंपाऊंडिंग म्हणजेच चक्रवाढ व्याजाच्या खेळात हे 2% तुमचे आयुष्य कसे बर्बाद करतात हे एका उदाहरणाने समजून घ्या. समजा तुम्ही आणि तुमचा एक मित्र दोघांनीही वयाच्या 25व्या वर्षी 1 लाख रुपये गुंतवले. तुमच्या मित्राने असा इंडेक्स फंड निवडला ज्याची फी फक्त 0.05% आहे आणि तुम्ही असा ॲक्टिव्ह फंड निवडला ज्याची फी 2.5% आहे. जेव्हा तुम्ही वयाच्या 65व्या वर्षी रिटायर व्हाल, तेव्हा तुमच्या मित्राला त्या 1 लाखाचे तब्बल 50 लाख रुपये मिळतील. आणि तुम्हाला किती मिळतील? तुम्हाला फक्त 15 लाख रुपये मिळतील. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. फक्त 2% फीच्या फरकामुळे तुमच्या आयुष्यातील तब्बल 35 लाख रुपये तो ब्रोकर आणि ती कंपनी शांतपणे गिळंकृत करते आणि तुम्हाला त्याचा पत्ताही लागत नाही. तुम्ही आयुष्यभर रात्रंदिवस घाम गाळून मेहनत करता, स्वतःच्या कुटुंबाच्या गरजा मारता आणि तुमच्या कष्टाचा पैसा हे दलाल लोक एसीमध्ये बसून खातात. त्यामुळे आजच जागे व्हा. तुम्ही तुमचे पैसे कुठे गुंतवत आहात आणि तिथे किती लपलेले चार्जेस आहेत हे अत्यंत निर्दयीपणे तपासा. या संदर्भात टोनी रॉबिन्स, वॉरेन बफे यांच्या एका अत्यंत ऐतिहासिक पैजेची गोष्ट सांगतात. वॉरेन बफे यांनी जगातील सर्वात हुशार मानल्या जाणाऱ्या हेज फंड मॅनेजर्सना एक खुले आव्हान दिले होते. त्यांनी $1 मिलियन म्हणजेच तब्बल 8 कोटी रुपयांची पैज लावली होती. वॉरेन बफे म्हणाले होते की मी माझे पैसे एका अत्यंत साध्या आणि कमी फी असणाऱ्या S&P 500 इंडेक्स फंडमध्ये लावेन आणि तुम्ही जगातील सर्वात महागडे आणि हुशार फंड मॅनेजर्स तुमचे ॲक्टिव्ह फंड्स वापरा. 10 वर्षानंतर बघूया कोण जिंकते. आणि मित्रांनो, निकाल अत्यंत धक्कादायक होता. 10 वर्षानंतर वॉरेन बफे यांचा तो साधा इंडेक्स फंड त्या जगातील अत्यंत महागड्या आणि हुशार मॅनेजर्सच्या फंड्सना अत्यंत वाईट पद्धतीने हरवून गेला होता. कारण त्या मॅनेजर्सनी पैशांवर इतकी भयंकर फी लावली होती की इन्व्हेस्टरच्या हातात काहीच उरले नव्हते. त्यामुळे स्वतःला जास्त हुशार समजू नका. अत्यंत साध्या, कमी फी असणाऱ्या इंडेक्स फंडमध्ये नियमित गुंतवणूक करा आणि शांत झोपा. तिसरा आणि जगातील अब्जाधीशांचा सर्वात गुप्त नियम, असिमेट्रिकल रिस्क अँड रिवॉर्ड म्हणजेच जोखीम आणि परतावा यातील प्रचंड मोठा फरक. सामान्य माणसाला नेहमी असं वाटते की जर त्याला शेअर मार्केटमध्ये मोठा पैसा कमवायचा असेल तर त्याला अत्यंत मोठी रिस्क म्हणजेच जोखीम घ्यावी लागेल. जास्त जोखीम म्हणजे जास्त पैसा, हा एक अत्यंत चुकीचा आणि भयंकर गैरसमज आहे. टोनी रॉबिन्स म्हणतात की जगातले सर्वात यशस्वी गुंतवणूकदार मोठी जोखीम कधीच घेत नाहीत. ते लोक वेडे नसतात,
पॉल ट्युडर जोन्स नावाचा एक अत्यंत खतरनाक अब्जाधीश गुंतवणूकदार आहे. तो सांगतो की तो नेहमी 5-1 या प्रमाणात जोखीम घेतो. म्हणजेच जर त्याने एका व्यवहारात 1 रुपया लावला तर त्याला त्यातून 5 रुपये मिळण्याची हमी असली पाहिजे. जर तो चुकला तर त्याचा फक्त 1 रुपया बुडेल, पण जर तो बरोबर ठरला तर तो 5 रुपये कमवेल. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जर त्याने सलग 4 वेळा चुकीचे निर्णय घेतले आणि सलग 4 वेळा त्याचे नुकसान झाले तरीही तो फक्त 4 रुपये हरेल. पण जेव्हा तो 5व्या वेळी बरोबर ठरेल तेव्हा तो 5 रुपये कमवून पुन्हा फायद्यात येईल. अब्जाधीश लोक स्वतःचे पैसे वाचवण्यासाठी अत्यंत निर्दयी असतात. ते प्रत्येक रुपयाचा विचार करतात. ते कोणत्याही फालतू टिप्स ऐकून स्वतःचे कष्टाचे पैसे आगीत टाकत नाहीत. ते फक्त तेव्हाच शिकार करतात जेव्हा त्यांना खात्री असते की नुकसान अत्यंत कमी आणि फायदा अत्यंत मोठा आहे. तुमची डिफेन्स सिस्टीम म्हणजेच पैसा वाचवण्याची ताकद जेवढी मजबूत असेल तेवढे तुम्ही वेगाने श्रीमंत व्हाल. चौथा आणि अत्यंत जादुई नियम आहे चक्रवाढ व्याजाची म्हणजेच कंपाऊंडिंगची भयंकर आणि अमानुष ताकद. अल्बर्ट आइन्स्टाईन या जगातील सर्वात हुशार आणि महान शास्त्रज्ञाने म्हटले होते की चक्रवाढ व्याज हा या जगातील 8वा आजोबा आहे. ज्याला तो समजतो तो प्रचंड पैसा कमावतो आणि ज्याला तो समजत नाही तो आयुष्यभर फक्त आणि फक्त व्याज भरत राहतो. आपल्याला नेहमी वाटते की करोडपती होण्यासाठी महिन्याला लाखो रुपये कमवावे लागतात किंवा एखादा मोठा लॉटरीचा तिकीट लागावा लागतो, पण हे पूर्णपणे खोटे आहे. टोनी रॉबिन्स एका अत्यंत साध्या उदाहरणाने ही भयंकर ताकद समजावतात. समजा 2 मित्र आहेत, राहुल आणि सचिन. राहुल वयाच्या 20व्या वर्षी गुंतवणूक करायला सुरुवात करतो. तो महिन्याला फक्त 2000 रुपये गुंतवतो. तो हे 15 वर्ष करतो आणि वयाच्या 35व्या वर्षी गुंतवणूक करणे थांबवतो. त्यानंतर तो 1 रुपयाही भरत नाही. दुसरीकडे सचिन वयाच्या 35व्या वर्षी जागा होतो. त्याला आपली चूक समजते. तो वयाच्या 35व्या वर्षापासून दर महिन्याला 2000 रुपये गुंतवायला सुरुवात करतो आणि तो वयाच्या 60व्या वर्षापर्यंत म्हणजेच सलग 25 वर्ष न थांबता पैसे भरत राहतो. आता विचार करा, वयाच्या 60व्या वर्षी उन्हाकडे सर्वात जास्त पैसा असेल. सामान्य बुद्धी सांगेल की सचिनकडे जास्त पैसा असेल कारण त्याने जास्त वर्ष पैसे भरले आहेत. पण मित्रांनो, कंपाऊंडिंगचा चमत्कार इथेच घडतो. जेव्हा ते दोघे 60 वर्षांचे होतात तेव्हा राहुलकडे सचिनपेक्षा कित्येक पटींनी जास्त पैसा जमा झालेला असतो. कारण राहुलने आपला पैसा वयाच्या 20व्या वर्षी लावला होता. त्याच्या पैशांना चक्रवाढ व्याजासाठी जास्त वेळ मिळाला होता. शेअर मार्केटमध्ये पैसा महत्त्वाचा नसतो, तर वेळ हा सर्वात मोठा राजा असतो. तुम्ही किती पैसे भरता यापेक्षा तुम्ही किती लवकर सुरुवात करता हे तुम्हाला करोडपती बनवते. श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत. ते पैशांना स्वतःचा अत्यंत लाचार गुलाम बनवतात आणि पैशांना स्वतःसाठी कामाला लावतात. पैसा हा एका जिवंत माणसासारखा आहे. जर तुम्ही त्याला योग्य ठिकाणी कामाला लावले तर तो 24 तास रविवारीही सुट्टी न घेता तुमच्यासाठी राबत राहतो आणि आणखी पैसा खेचून आणतो. पण अडचण अशी आहे की आजच्या तरुणांना सर्व काही लगेच हवे असते. त्यांना एका रात्रीत करोडपती व्हायचे असते. ते इंस्टाग्रामवर फालतू आणि खोटे व्हिडिओ पाहतात, ट्रेडिंग करतात आणि स्वतःचे सर्व पैसे गमावून बसतात. मित्रांनो, श्रीमंत होणे हा एका रात्रीचा खेळ नाहीये. तो अत्यंत कंटाळवाणा आणि अनेक वर्षांचा संयमाचा खेळ आहे. जो माणूस 20 वर्ष न थांबता अत्यंत शिस्तीने गुंतवणूक करत राहतो त्याला या जगात कोणीही, अगदी कोणीही हरवू शकत नाही. 5वा अत्यंत कडक नियम आहे ॲसेट ॲलोकेशन, म्हणजेच तुमच्या गुंतवणुकीचे योग्य विभाजन. आपण अनेकदा एक अत्यंत जुनी आणि प्रसिद्ध म्हण ऐकतो की आपले सर्व अंडी एकाच टोपलीत कधीही ठेवू नका, कारण जर ती टोपली हातातून निसटली आणि खाली पडली तर तुमची सर्व अंडी एकाच वेळी फुटून जातील.
पण सामान्य माणूस अनेकदा हाच मूर्खपणा करतो. तो आपला सर्वच्या सर्व पैसा फक्त शेअर मार्केटमध्ये लावतो, किंवा सर्व पैसा फक्त प्रॉपर्टीमध्ये लावतो, किंवा सर्व पैसा फक्त बँकेच्या FD मध्ये ठेवतो. जेव्हा शेअर मार्केट कोसळते किंवा प्रॉपर्टीचे भाव पडतात, तेव्हा त्याचे सर्वस्व एका सेकंदात उद्ध्वस्त होते आणि त्याला हार्ट अटॅक येतो. अनशेकेबल लोक अशी घोडचूक कधीही करत नाहीत. ते आपले साम्राज्य अशा अत्यंत सुरक्षित पद्धतीने उभे करतात की जगात काहीही झाले, युद्ध झाले किंवा महामारी आली, तरी त्यांचा पाया 1 इंचही हलणार नाही. रे डालिओ नावाचा जगातील सर्वात मोठा गुंतवणूकदार आहे, ज्याने ऑल वेदर पोर्टफोलिओ ही संकल्पना शोधून काढली. त्याचा अर्थ असा की तुमची गुंतवणूक अशी असावी जी कोणत्याही ऋतूत, कोणत्याही संकटात तग धरून राहील. श्रीमंत लोक आपले काही पैसे शेअर मार्केटमध्ये ठेवतात, जे त्यांना मोठी ग्रोथ देईल. काही पैसे ते अत्यंत सुरक्षित सरकारी बॉन्ड्समध्ये ठेवतात, जे त्यांना मार्केट पडले तरी वाचवतील. काही पैसा ते सोन्यात आणि काही रिअल इस्टेटमध्ये गुंतवतात. जर एका ठिकाणी अचानक मोठे नुकसान झाले तरी दुसरी जागा त्यांना वाचवते आणि ते अत्यंत शांतपणे झोपू शकतात. तुमच्या पैशांचे संरक्षण करणे हे पैसे कमवण्यापेक्षा 1000 पटींनी जास्त महत्त्वाचे आहे. डिफेन्स हीच तुमची सर्वात मोठी ताकद असली पाहिजे. यानंतर 6वा आणि अनेक जण दुर्लक्ष करणारा नियम म्हणजे टॅक्स, म्हणजेच कराचा भयंकर फटका. टोनी रॉबिन्स एक अत्यंत जळजळीत सत्य सांगतात. तुम्ही किती पैसे कमावता याला 0 किंमत आहे. तुम्ही त्यातील किती पैसे स्वतःच्या खिशात वाचवता यालाच खरी किंमत आहे. सामान्य माणूस फक्त आपला ग्रॉस इन्कम बघून खुश होतो, पण जेव्हा सरकार त्यावर 30% टॅक्स लावते तेव्हा त्याची सर्व हवा निघून जाते. जर तुम्ही योग्य प्रकारे कायदेशीर मार्गांनी आपला टॅक्स वाचवला नाही, तर तुम्ही कमावलेल्या पैशांवरील कंपाऊंडिंगची ताकद पूर्णपणे मारली जाते. श्रीमंत लोक स्वतःच्या पैशांचे रक्षण करण्यासाठी अत्यंत हुशार CA आणि कायदेशीर मार्गांचा वापर करतात. ते असा प्लॅन बनवतात जिथे त्यांना कमीत कमी टॅक्स भरावा लागेल आणि जास्तीत जास्त पैसा त्यांच्या स्वतःच्या संपत्तीत जमा होईल. टॅक्स हा तुमच्या संपत्तीला लागलेली सर्वात मोठी कीड आहे. तिला योग्य वेळी आणि योग्य मार्गाने थांबवणे शिका. आणि सर्वात शेवटी या पुस्तकाचा सर्वात आत्मा असणारा नियम, खरी संपत्ती म्हणजे नक्की काय. टोनी रॉबिन्स अत्यंत भावुक होऊन सांगतात की मी माझ्या आयुष्यात असे हजारो करोडपती आणि अब्जाधीश पाहिले आहेत, ज्यांच्याकडे पैशांची कोणतीही कमी नाहीये. त्यांच्याकडे प्रायव्हेट जेट आहेत, मोठे महाल आहेत, पण ते लोक आतून अत्यंत दुःखी, एकटे आणि डिप्रेशनमध्ये आहेत. ते रोज रात्री झोपेच्या गोळ्या घेऊन झोपतात. त्यांच्या घरात रोज भांडणे होतात. मित्रांनो, जर करोडो रुपये कमवूनही तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवता येत नसेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत शांतपणे हसता येत नसेल, तर त्या बँकेत पडलेल्या कागदाच्या तुकड्यांचा 1 पैशाचाही उपयोग नाहीये. तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत पण सर्वात लाचार भिकारी आहात. टोनी रॉबिन्स स्वतःच्या आयुष्यातील एक अत्यंत भावनिक आणि हृदय पिळवटून टाकणारा प्रसंग सांगतात. जेव्हा ते लहान होते तेव्हा त्यांच्या घरात थँक्सगिव्हिंगच्या सणाच्या दिवशी खायला 1 अन्नाचा कणही नव्हता. त्यांच्या घरात अत्यंत भयंकर गरिबी होती. त्यांचे आईवडील पैशांवरून भयंकर भांडत होते. टोनी आतून पूर्णपणे तुटले होते. त्यांना वाटले होते की आजचा दिवस असाच उपाशी आणि रडत जाणार. तेवढ्यात त्यांच्या घराची बेल वाजते. टोनी दार उघडतात तेव्हा समोर एक पूर्णपणे अनोळखी माणूस उभा असतो. त्या माणसाच्या हातात अन्नाने आणि फळांनी भरलेल्या 2 मोठ्या आणि जड पिशव्या असतात. तो अनोळखी माणूस टोनीच्या कुटुंबाला ते अन्न देतो आणि अत्यंत शांतपणे निघून जातो. मित्रांनो, त्या एका घटनेने टोनी रॉबिन्स यांचे संपूर्ण आयुष्य मुळासकट बदलून टाकले. त्यांनी त्याच दिवशी स्वतःशी एक शपथ घेतली की मी माझ्या आयुष्यात इतका मोठा
आणि प्रचंड श्रीमंत होईन की या जगात शक्य तितके लोक उपाशी झोपणार नाहीत. आणि आज टोनी रॉबिन्स दरवर्षी जगातील करोडो लोकांना स्वतःच्या पैशाने अन्नदान करतात. मित्रांनो, खऱ्या अर्थाने अनशेकेबल होणे म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणे नाहीये. अनशेकेबल होणे म्हणजे आतून एक अफाट मानसिक शांती मिळवणे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन या जगाचा विचार करता, जेव्हा तुम्ही कुणाचे तरी अश्रू पुसता आणि कुणाच्या तरी अंधाऱ्या आयुष्यात एक आशेचा किरण बनता, तेव्हा तुम्हाला जी अफाट आणि अमानुष ताकद मिळते ती जगातील कोणतीही फेरारी आणि कोणताही बंगला तुम्हाला देऊ शकत नाही. माणूस फक्त 2च गोष्टींसाठी या पृथ्वीवर जन्माला येतो. पहिले म्हणजे स्वतःची सतत आणि न थांबता प्रगती करणे, स्वतःला कालपेक्षा चांगले बनवणे, आणि दुसरे म्हणजे या जगाला काहीतरी परत देणे. ज्या दिवशी तुम्ही फक्त स्वतःचा विचार करणे सोडून देता, त्या दिवशी निसर्ग स्वतःहून तुमचे सर्व रस्ते उघडे करतो. मित्रांनो, अनशेकेबल हे केवळ फायनान्सचं पुस्तक नाहीये, तर हा तुमच्या मेंदूतून पैशांची भीती आणि आळस कायमचा जाळून खाक करणारा एक धगधगता आणि जिवंत मास्टर क्लास आहे. या जगात कोणीही तुम्हाला श्रीमंत करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पैशांची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेत नाही. फालतू टिप्सवर अवलंबून राहणे, परिस्थितीला दोष देणे आणि शेअर मार्केटला जुगार समजून घाबरणे आज आणि याच क्षणी कायमचे थांबवा. तुमच्या अंगात या जगाचा इतिहास बदलण्याची ताकद आहे. तुम्हाला फक्त योग्य ज्ञानाची आणि एका प्रचंड संयमाची गरज आहे. तुमच्या पैशांची भीती आज आणि याच क्षणी कायमची जाळून खाक करा. या व्हिडिओतील कोणता नियम तुम्ही आजपासून स्वतःच्या आयुष्यात लागू करणार आहात हे खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक मराठी तरुणासोबत शेअर करा. अशाच रियालिटी चेक देणाऱ्या व्हिडिओसाठी माइंडफुल पेजेस मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगायला सुरुवात करा. धन्यवाद.